हॅलो मित्रांनो, आज आपण दुसरं प्रूफ बघणार आहोत. प्रूव्ह दॅटमधलं सेकंड प्रूफ आहे. प्रूव्ह दॅट इंटिग्रेशन 1/x² - a² dx इक्वल टू 1/2a log x - a डिवाइडेड बाय x प्लस a d प्लस c. हे आपल्याला प्रूव्ह करणार आहे. हे प्रूव्ह करायचं आणि त्याच्यावर शॉर्ट एक्झाम्पल्स कशी विचारले जातात ती एक्झाम्पल्स आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या. तर पहिला प्रूफ केलं की त्याच्यावर 2 मार्क्सला तुम्हाला काय 1 मार्क्सला छोटंसं एक्झाम्पल विचारतात. प्रूफ आणि प्रूफ आणि त्याच्यावर एक छोटंसं एक्झाम्पल 3 मार्क्सचा क्वेश्चन असतो. हे सम स्पेशल इंटिग्रेशनमध्येच आहे. प्रूव्ह दॅटमध्ये विचारतील. समजा नाही प्रूव्ह दॅटला विचारतात त्याच्यावर आधारित एक एक्झाम्पल विचारते. मीन्स इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. एक थेरम एक फॉर्म्युला म्हणून इम्पॉर्टंट आहे आणि याच्यासाठी प्रूफसाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि इथून पुढची एक्झाम्पल्स याच्यावर बेसिकली आहे. लक्षात घ्या. तर हा व्हिडिओ आपण चालू करूया. आपण टीचिंगला सुरुवात करूया. लक्ष द्या. हे बघा, मी LHS घेणार आहे आणि RHS प्रूव्ह करणार आहे. इंटिग्रेशन 1/x² - a² dx इक्वल टू 1/2a log x - a डिवाइडेड बाय x प्लस a प्लस c. हे तुम्हाला आणि ह्या प्रूफमध्ये काय करायचं आहे हे तुम्हाला या प्रूफमध्येच समजतं आहे. हे बघा, LHS घेतो. काहीच अवघड नाही. बघा, LHS इक्वल टू इंटिग्रेशन 1/x² - a² dx. आता इथं तुम्हाला माहिती आहे की 8th पासून 8, 9, 10, 11th आपण 12th मध्ये आहोत. लक्षात घ्या. 4 वर्ष हा फॉर्म्युला आपण यूज केला आहे. तो आपल्याला असा फॉर्म्युला असतो बघा, a² - b² इक्वल टू a प्लस b अँड a मायनस b अँड a प्लस b. हा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. हा a² - b² परफेक्ट स्क्वेअरचा फॉर्म्युला. आणि या फॉर्म्युल्याप्रमाणे याचे मी 2 फॅक्टर्स पाडले. आता हे फॅक्टर्स पाडायची कसं ठरवायचं इथं समजते. x - a x प्लस. म्हणजे प्रूफमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी गोष्ट दिलेली आहे. RHSला बऱ्यापैकी गोष्ट दिली. तुम्हाला काय करायचं आहे, पुढच्या स्टेपला काय करायचं आहे. तर इथं बघा, x - n x प्लस a म्हणून मी याचे 2 फॅक्टर्स पाडणार आहे. इंटिग्रेशन 1/x - a आणि x प्लस a. आता प्रश्न निर्माण होतो. कोण म्हणतं की x प्लस a प्लस b आणि a मायनस b मागं पुढे लिहिलं तरी चालतं. हे बरोबर आहे. मग हे x प्लस a मागं का लिहिलं नाही आणि हे पुढे का लिहिलं? त्याचं कारण असं आहे की न्यूमरेटरला आपल्याला x मायनस a पाहिजे म्हणून पहिला x मायनस aच घ्यायचा. हे फिक्स आहे. त्यांनी दिलेलं आहे. तशा पद्धतीने आपण जायचं. तर x मायनस a हा न्यूमरेटरला आहे म्हणून x मायनस a पहिला लिहायचा आणि x प्लस a म्हणजे आपल्याला सोपं जातं. जरी उलट लिहिलं तरी शेवटी पुन्हा आहे तसंच कन्व्हर्शन करून घ्यावं लागेल. ही एक स्टेप समजली का? मेन स्टेप, अतिशय मेन स्टेप. अजून एक स्टेप मेन आहे. इथं 1/2a पाहिजे. इथं कुठं 1/2a चा विषय दिसतोय का? नाही. म्हणून मी कसं करतोय पहा, मला पाहिजे 1/2a म्हणून मी 1/2a लिहून घेतो. आणि याचं कन्व्हर्शन कसं करतोय बघा, 1/x - a मायनस 1/x प्लस a dx याचं कन्व्हर्शन असं केलं. म्हणजे हेच टर्म मी अशी मांडली 1/x मायनस a 1/x मायनस a मायनस 1/x प्लस a. आणि हा जो 2a आपण ऍडजस्ट केलेला आहे तो याची क्रॉस मल्टिप्लिकेशन केली की न्यूमरेटरला 2a येऊन 2a कॅन्सल होऊन तुमची आहे तशी टर्म शिल्लक राहणार आहे. त्यामध्ये काहीही चेंज होणार नाही. त्यामुळे ही टर्म म्हणजेच ही टर्म आहे. ही इंटूच्या स्वरूपात आहे, मायनसच्या स्वरूपात मांडली म्हणजे दोन्हीची बरोबर ऍडजस्टमेंट. पाहिजेच असेल तुम्हाला ऍडजस्टमेंट बघायची तर बघा, मी क्रॉस मल्टिप्लिकेशन करून दाखवतो. x प्लस a मायनस x मायनस a डिवायडेड बाय x मायनस a आणि x प्लस a. आणि तुम्हाला ऍडजस्ट केला हा 1/2a. बघा, साइन चेंज ह्या मायनसमुळे जर साइन चेंज झाली तर मायनस प्लस x ला x कॅन्सल झाला. a प्लस a किती आला? 2a ला 2a कॅन्सल झाला. वर काहीच राहिलं नाही, 1 राहिलं. 1/2 तुमचा आहे. म्हणजे तुम्ही जी ऍडजस्टमेंट केलेली आहे ही करेक्ट ऍडजस्टमेंट आहे असा त्याचा अर्थ. आणि जर समजा तुम्हाला ते बाकीचे काय लक्षात आलं नाही, टाईप केलेली आहे तर आपण तुम्हाला त्या ह्याच्यावर
सांगतो ह्या बोर्डावर दिसतंय बघा. तर ही ॲडजस्टमेंट आहे, ही ॲडजस्टमेंट नेहमी काय करा तर लक्षात ठेवा. आणि मग ही ॲडजस्टमेंट सेपरेट इंटिग्रेशन देतो याला इक्वल टू 1/2a इंटिग्रेशन x मायनस a dx मायनस इंटिग्रेशन 1/x प्लस a dx असे दोन सेपरेट इंटिग्रेशन घेतली इक्वल टू 1/2a सेपरेट इंटिग्रेशन म्हणजे त्याचा हा आपल्याला फॉर्म्युला आहे इंटिग्रेशन 1/x dx इक्वल टू लॉग ऑफ x हा फॉर्म्युला आहे. त्या फॉर्म्युल्याचा यूज करतो. 1/xच्या स्वरूपात आलं बघा. एक्सच्या जागी x मायनस a आहे म्हणून लॉग ऑफ काय म्हणतो a मायनस लॉग ऑफ x प्लस a प्लस c. आणि तुम्हाला माहिती आहे लॉग ऑफ a मायनस लॉग ऑफ b इक्वल टू लॉग ऑफ a बाय b हा आपला लॉगचा फॉर्म्युला लॉगरिथमिक मध्ये. तर लॉग ऑफ a मायनस लॉग ऑफ b असेल तर लॉग ऑफ a बाय b येतो म्हणून मी लॉग ऑफ a मायनस लॉग ऑफ b इज लॉग ऑफ a बाय b 1/2a लॉग ऑफ त्याला a बाय b मध्ये म्हणजे x मायनस a डिवायडेड बाय x प्लस a त्याच्यामध्ये मांडतो प्लस c. बघा बरं तुमची RHS आली का 1/a log of x minus a divided by x plus a plus c हे तुमचं प्रूफ तयार झालं बघा. लक्षात आलं का बघा तुमचं प्रूफ. तुम्हाला जर हे जर लक्षात आलं असेल काय तर काय करा तर वॉच करा. याच्यावर मी छोटे छोटे एक्झाम्पल्स तुम्हाला काय करतोय तर लिहून देतो आहे बघा. आता घेऊया आपण याच्यावर पुन्हा एकदा बघा. एकदा हा इंटिग्रेशन 1/x² मायनस a² dx 1/2a log of x मायनस a डिवाइड बाय x प्लस a प्रूव्ह करायचं आहे. LHS घेतली. हा जो x² मायनस a² याचे दोन फॅक्टर पाडले x मायनस a x प्लस a असे दोन फॅक्टर तयार केले मी. 1/2a पाहिजे म्हणून 1/2a ॲडजस्ट केला. x मायनस a मायनस 1/x प्लस a केला आणि मग त्याला सेपरेट इंटिग्रेशन दिलं. त्याला सेपरेट इंटिग्रेशन दिलं. याचं इंटिग्रेशन आहे लॉग ऑफ x मायनस a याचं इंटिग्रेशन आहे लॉग ऑफ x प्लस a आणि मग लॉगच्या फॉर्म्युल्याप्रमाणे धिस डिवाइड धिस सो लॉग ऑफ x मायनस a डिवाइडेड लॉग ऑफ x प्लस a ही तुमची RHS आली 1/2a लॉग ऑफ x मायनस a x प्लस a. अशीच एक्झाम्पल्स तुम्हाला ह्याच्यावर एक छोटंसं एक्झाम्पल हे प्रूफ झालं की काय झालं प्रूफ झालं. याच्यावर छोटंसं एक्झाम्पल कसं विचारलं जाऊ शकतं लक्ष द्या. काही नाही आता मागच्या व्हिडिओमध्ये जशा पद्धतीनं तुम्हाला जे विचारले तसेच एक्झाम्पल्स विचारले जातील. लोक इकडं बघा. क्वेश्चन असा असतो इंटिग्रेशन 1/4x² मायनस 28x 28 असं तिथं जाईल. बघा किती सोपं आहे. मी म्हटलं की इथं जो कोइफिशियंट आहे आपल्या फॉर्म्युल्यामध्ये x² ला कोइफिशियंट नाही आहे. x² ला कोइफिशियंट नाही मीन्स दॅट x² मस्ट बी द फ्री फ्रॉम द कोइफिशियंट. x² हा कोइफिशियंट पासून फ्री झाला पाहिजे. मग त्याच्यासाठी मग काय सांगितलं मी डिव्हाइड by 4 to numerator and denominator equal to 1/4 4x² minus 28/4 dx 1/4 इंटिग्रेशन याला 4 डिवाइड करायला 4 कॅन्सल सॉरी 1/x² minus 7 dx 4 cancel 4 7s are 28 so equal to 1/4 integration 1/x². आता हा कुणाचा स्क्वेअर आहे का बघायचं. सॉरी फॉर डिस्टर्बन्स. तर x² 4 8 जार म्हणलेलं आहे बघा. 4 8 जार 28 4 7 जार
4 7 जा 20 बरोबर. 4 7 जा 20 पण हा कुणाचा परफेक्ट स्क्वेअर नाही आहे. सो रूट 7 ब्रॅकेट. मगाशी बघापासूनच्या एक्झाम्पलमध्ये कसं होतं, मागच्या व्हिडिओच्या एक्झाम्पलमध्ये काय, जे परफेक्ट स्क्वेअर असेल तर त्याचा स्क्वेअर करायचा. समजा इथं जर 9 असतं तर 3 स्क्वेअर म्हणलं असतं. इथं 4 असतं 2 स्क्वेअर म्हणलं असतं. इथं 16 असतं 4 स्क्वेअर म्हणलं असतं. पण रूट स्क्वेअर नसेल तर रूटमध्ये ठेवायचं, ब्रॅकेट स्क्वेअर म्हणायचं. मग कसं होते बघा, 1/4 इंटिग्रेशन 1 आता हे तुम्हाला फॉर्म्युला तयार झालेला आहे. तो फॉर्म्युला कसा म्हणायचा, यूज म्हणायचे. यूज इंटिग्रेशन 1/x² - a² dx 1/2a log of हा फॉर्म्युला यूज करायचा. आणि जिथं ए आहे, मला सांगितल्याप्रमाणे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे, जिथं ए आहे तिथं एची व्हॅल्यू फक्त ठेवा. ही एची व्हॅल्यू आहे बघा. एची व्हॅल्यू अशी कम्पेअर केली तर एची व्हॅल्यू हा 1/4 तसंच यायला पाहिजे इंटू 1/2a. एच्या ठिकाणी √7 log x - √7 डिवाइडेड बाय x प्लस √7 प्लस c. हे त्याचं एक्झाम्पल. आता त्यांची मल्टिप्लिकेशन करायची. 1/8 log of x प्लस मायनस √7 डिवाइडेड बाय x प्लस √7. हे त्याचं परफेक्ट आन्सर तयार झालं बघा. आणि काही नाही, काही अवघड नसते. अगदी सोप्या पद्धतीनं, अतिशय सोपं असं हे ॲन्सर तुम्हाला दिसून येईल. समजलं, लक्षात आलं तुमच्या. तर आता पुढचा एक्झाम्पल एक तुम्हाला याच्यावर देतो बघा. इंटिग्रेशन 1/3x² प्लस 20 मायनस 27 dx. आता इथं तुमच्या लक्षात येईल, इथं हा 3 नको आहे, कोइफिशियंट नको आहे, हे फिक्स लक्षात ठेवा. मग तुम्ही डिव्हाइड बाय 3 टू न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर. सो 1/3 डिव्हाइड 3x² by 3 minus 27/3 dx 1/3 integration 3 get cancel 3 1s are 3 9s are means 1/9 dx. काय काय केलं बघा, 3 ने डिवाइड इथं केलं, इथं केलं, इथं केलं. 1/3 बाजूला काढला, 3 कॅन्सल, 3 9s are 27. 1/3 इंटिग्रेशन 1/x² minus 3चा स्क्वेअर dx. 9 means 3चा स्क्वेअर. 9 means 3चा स्क्वेअर. आणि मग फॉर्म्युला तोच यूज करायचा. यूज इंटिग्रेशन 1/2a log of फॉर्म्युला मांडायचा प्लस सी म्हणायचं. फक्त एच्या ठिकाणी सबस्टिट्यूट करायचं. वरचा 1/2 तुमचा सेम येणार, त्याच्यात कुठं चेंज होणार नाही. 1/2 इंटू a means 3 log of a means 3 log of x minus √3 divided by x plus √3. काही नाही, काही अवघड नाही. फक्त फॉर्म्युल्यामध्ये एच्या ठिकाणी व्हॅल्यू पुट आउट करायचे, बाकी काहीही करायचं नाही. तुम्हाला लक्षात घ्या. आणि हे मग यांची मल्टिप्लिकेशन फक्त करून घ्या. या दोघांची मल्टिप्लिकेशन, या तिघांची मल्टिप्लिकेशन. ओके. 3 2s are 6 6 3s are 18 log of x minus √3 divided by x plus. समजलं का? अतिशय सोपं, अतिशय सुंदर, अतिशय छान. आलं का लक्षात? आणि ह्या छानपैकी ॲन्सर्स तुम्हाला समजून येतील. आणि काही अवघड नाही, फक्त फॉर्म्युला तुमचा तोंडपाठ झाला पाहिजे. आता इथं आपण प्रूफ केला, समजा प्रूफ जर करायला आलंच तर काय प्रॉब्लेम नाही. फॉर्म्युल्यामध्ये तिथं फॉर्म्युला दिलाच असते प्रूफ दॅटमध्ये. पण जर याच्यावर जर नुसतं एक्झाम्पल 2 मार्क्सला आलं तर मात्र फॉर्म्युला तुम्हाला पाठ पाहिजे. बघा, अजून एक एक्झाम्पल घेऊया. इंटिग्रेशन 1/5x³
5x² मायनस 1/25 dx. कशाने डिवाइड करायचं बघा, डिवाइड बाय 5 to numerator and denominator integration 1/5 divided by 5x² minus 125/5 dx. 1/5 as a constant, 1/5 get cancel, x² minus 5 divided by 25 dx. 5 ने जर 125 डिवाइड केलं तर काय 25, हा 5चा स्क्वेअर आहे, सो 1/5 1/x² मायनस 5चा स्क्वेअर dx. यूज पुन्हा फॉर्म्युला इंटिग्रेशन 1/5 तसाच होणार 2a is 5 log of x minus 5 divided by x plus 5. यांची मल्टिप्लिकेशन फक्त करा, 5 2 are 10, 10 5 are 150 log of x minus 5 divided by x plus 5 is the answer. हे तुमचं त्या एक्झाम्पलचा ॲन्सर. बघा बरं, तुम्हाला एवढी एक्झाम्पल्स समजले असतील, तो थेरम लक्षात आला असेल तर थेरमला काय करा, ह्या व्हिडिओला काय करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणखी पुढचे व्हिडिओज तुम्ही वॉच करत राहा. थँक्यू.